वर्ष झाले आपल्या लग्नाला? 12 वर्ष. बरं 12 वर्ष झाले, तुम्हाला काय काय घेतलं सर? साडी घेतली, गाडी घेतली, बंगला बांधला, दागदागिने घेतले. अख्खी क्रिकेट टीम आपल्या घरचीच आहे. अजून काय पाहिजे का तुला? किती किती खोटं बोलतोय. एकदा मला धनी चोळी फाटली कापड घेऊन या. बिचारा बाजारात गेला, निम्म्या पैशाची दारू पिला आणि निम्म्या पैशाचं कापड घेऊन आला. कापड पुरते मग शिपाई हा बाहेरचा बरोबर शिवून दिला. कसा प्रपंच करावा? म्हणून दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आहा धोंडा नको ग बाई, आहा धोंडा नको ग बाई. आहा कोंड्या नको ग बाई, आहा कोंड्या नको ग बाई. मला बाई नांदायचं नाही, मला बाई नांदायचं नाही. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. नको बाई नको बाई नको, काग बाई काग बाई काग. नको बाई नको बाई नको, काग बाई काग बाई काग. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो मोरके से घर तुके से छप्पर, तेथे देवाला देऊ घर नाही. काय मी म्हणजे बापाचा बंगला? अहो वरच्या मध्ये जायचं असलं की तसं बटन दाबलं की स्विच जायचं. तसं लिफ्ट माझ्या बापाच्या घरी होतं आणि याच्या घराला साधा उमरा सुद्धा नाही. उन्हाळा पावसाळा हिवाळा सारखाच पाटापाट 9 पाट, पाटापाट 9 पाट. आणि याच्या घराला चौकरून वाट. तरी नंदी असते याच्या घरी साधं देव सुद्धा नाही. इथं देवाला देवघर नाही मला, दादला नको ग बाई. इथं देवाला देवघर नाही मला, दादला नको ग बाई. इथं देवाला देवघर नाही मला, दादला नको ग बाई. इथं देवाला देवघर नाही मला, दादला नको ग बाई. हातकीच साडी तुटकीच चोळी, त्याला शिवायला दोरा नाही. काय म्हणजे बापानं लग्नात सुटकेस भरून साड्या दिल्या होत्या, पण मूठ दारू पैसा लई ना. सगळ्या साड्या दारूवाल्याला विकल्या आणि पैसे कमी पडले म्हणून माझ्या लेकराचे दात सुद्धा घाणतवरे. कसा प्रपंच करावा? बाजरीची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची जार नाही. माझ्या बापाच्या घरी काय काय जेवढं बाई रोज गुलाबजाम बालुशाही जिलेबी भेळ नका सांगायला. तुमच्या तोंडाला पाणी सुटल. खाऊन खाऊन असले जाड झाले होते. एके दिवशी रोडनं चालले होते, समोरून टरक आला, धान माधुडकला. टरकाचे 2 तुकडे झाले पण मला काही झालं नाही. एवढी जाड होते पण या वैरासोबत लगीन केलं आणि अंगात मास सुद्धा राहिलं नाही. मला काहीच वाटत नाही हो, पण माझी लेकरं किती वाळून घेत बघितलं का? कुठे गेलं बाई माझं पोरग? पिंट्या आलं बघा माझं पोरग. हे बघा सगळ्यात लहान पोरग, बघितलं का? बस खाली. कुठे गेली बाई माझी पोरगी? चिमण्या आली बघा. हे बघा माझी पोरगी. ही तुझी पोरगी होय? मग अगं मग तुझ्या पोरीला मिशा कशा? मिशा वय ती तिच्या बापावर गेली. बस खाली. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. कोंड्या नको ग बाई, हा कोंड्या नको ग बाई. कोंड्या नको ग बाई, हा कोंड्या नको ग बाई. ए कोंड्या नको ग बाई, हा कोंड्या नको ग बाई. ए दादला नको ग बाई.
दागिना असाय जो मेल्यानंतर सुद्धा आपल्या सोबत येणार आहे. मुंग्यात नव्हता तुझी माळ घाला. पण काय लोक म्हणतात ताई आम्हाला ऑफिसला जावं लागतं, लोकात फिरावं लागतं, माळ घालायची लाज वाटते. अहो लाज वाटावी पण कशाची? अखाद्य खाण्याची पेय पान पिण्याची. मला सांगा मी किती दिवस पाशी राहिली म्हणजे मांस खाईन? अहो खाणारच नाही. पण आपण सांगायला नको. कबीर महाराज म्हणतात मांस मांस एक ए हरणी बकरी गाय मानवैसा चित्या जो बडा प्रेम से काय. अहो काय भाद्र राशीत एक जमन आवतय मासाचा माईचा काय संबंध आहे? मी मला कस काय संबंध नाही, तो मला काय संबंध नाही. मी मला कस काय संबंध नाही, तो मला ते मधून जाते माळवरून जाते येडच राहता तुम्ही. काय जर म्हणतात आज संडे हम खाएंगे अंडे, आज संडे हम खाएंगे अंडे, मी मला यहाँ खो अंडे लेकिन ऊपर जाकर खाने में राज के दंडे. दरवाजे पे देखा तो तुलसी का कुंडा, दरवाजे पे देखा तो तुलसी का कुंडा और फ्रिज में देखा तो मुर्गी का अंडा. एक जण म्हणला होता आम्ही खात नाही पीत नाही मग माळ घालायची काय गरज आहे? सोपं उत्तर आहे. तुझी बायको जर लांब मिळाली अहो मला माहीतच आहे. तुम्ही माझे पती आहात, मी तुमची पत्नी आहे, मी तुमची सेवाही करते. मग हे मंगळसूत्र गळ्यात घालायची काय गरज आहे? मला बाईला आज वाटते. आता तुम्ही म्हणता नाही बरोबर जाऊ दे. लाज वाटते ना नको घालू मंगळसूत्र का दोन थोबडे देतात. हा असं असलंय का ग जय जय माझी बायको न तू सांगशील तेच मी ऐकून तर ते गप राहीन. कारण जरा सवयच असते. उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणलं की बसायचं आणि डब्बा दिला की सुटायचं. अहो नुसत्याच्या नावाच लय संघात घातलं त्याला ही पिढा जन्मभर सांभाळावी लागते. आणखी प्रत्येक सणाला साडी, मॅचिंग परकर, मॅचिंग झंपर, मॅचिंग टिकली, मॅचिंग बांगड्या, मॅचिंग नवरा. अव्यावरचा बघा याचा बंगला कुणाचा? हिचा. याचं शेत कुणाचं? हिचं. या असते दुसरी नापास. हिला म्हणलं ना बाई करा सई ती म्हणते लावांग केला शाई. पण नवरा केला मास्तरी. कोण झाली? मास्तरी. वकिलाची बायको वकील, डॉक्टरची बायको डॉक्टरीन, दुकानदाराची बायको दुकानदारीन, महाराजांची बायको महाराजीन, आणि पिण्याची बायको मला नाही रे बाबा माहित. अहो त्याच्या नावाचं लसंगात घातलं त्याचं सर्वायचं होतं. तसं पवित्र तुळशीची माळ गळ्यात घातली की त्या भगवान परमात्म्याचं सगळं आपलं होतं. आणि माझा भगवान परमात्मा तर षड्गुण ऐश्वर संपन्न आहे. यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहा गुण वरले वसते जेथ. काय करा कंटे माला धरोयस तू मुके रामम सदोच्चारेत गान पुर्या सदा भक्ता समोरो वैष्णवा स्मृता. हेच नाथ महाराज एका ठिकाणी सांगतात सुरतीचे मोती गोधाव सोने आश जगात लेणे नाही. दादा मला दादला नको नाही मी नांदायची, दादा मला नवरा नको नाही मी नांदायची, दादा मला दादला नको नाही मी नांदायची, दादा मला नवरा नको नाही मी नांदायची, नाही मी नांदायची रे दादा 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 नाही मी नांदायची, दादा मला दागला नको देते सोडून, दादा मला दागला नको देते सोडून, दादा मला दागला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, देते सोडून रे दादा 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 देते सोडून, दादा मला दागला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दागला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून. हो एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. कोणता रस? या प्रपंचामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे रस मिळतील. आंब्याचा रस मिळेल, लिंबाचा रस मिळेल, उसाचा रस मिळेल, नवीन नवीन अख्ख्या गुळाचा रस सुद्धा मिळतो. पण कबीर महाराज म्हणतात दारू गांजा मत पियार अकल गुम हो जाती है
अपने एक उमर का दाम खर्च कर मक्खी में मक्खी आती है. आपल्या क्षेत्री पैसे देऊन गटारात पडतात. लोक म्हणतात काय गाडो साखर ओढतं. अव्यांना गाडो म्हणणं हा गाडाचा अपमान आहे. मला सांगा गाडवानी कधी नाळचं पाणी पिलेलं पाहिले का? अहो पिणारच नाही. पण आपण सांगायला नको. या दारू पिण्याचं अवघड आहे. एक म्हातारं सोमवारी बाजारात गेलं. पूर्वी काही गाड्या नव्हत्या. घोड्यावर प्रवास करावा लागायचा. ते गेलं बाजारात. दिवसभर बाजार केला आणि रात्रीला तर खंबा घेतला. हा कळलं ना आता काय महाराज. ब्रह्मानंदे लागली टाळी कोण द्या ते सांभाळी. यानं घोडं सोडलं आणि बसलं घोड्यावर. बरं बसलं तर बसलं पण उलट बसलं आणि लगा म्हणून घोड्याचं शेपूट धरलं. ते घोडं आपलं दररोजचं सण टुकू टुकू करीत आलं घरी. पोरीने लांबूनच पाहिलं. बापाची देह स्थिती झाली. मोठे पोरग म्हणतं बाबा गतुरा पडलं काय ते. ते म्हणतात अरे गतुरा पडलं तर पडू दे पण घोड्याचं तोंड कुठे पडलं की. महाराज म्हणतात हरस सगळं नको मग कोणता रस घे. ब्रह्मरस घे काढा तेने पिढा वारेर. कशात आहे तो रस. तुकाराम महाराज म्हणतात लावणे मृदुंग श्रुतार घोष सेव ब्रह्मरस आवडीनं. त्या टार मृदुंग आणि विणाच्या वादनात तो रस पेलाय. पण आमच्या तरुणावलीला हा रस आवडत नाही. आम्हाला काय आवडतं. हाताला धरलं यान म्हणते लगीन ठरलं या. हाताला धरलं यान म्हणते लगीन ठरलं या. हो आय जळ की घरात पेट की नाही तसला आवडता बँसोमन नाचते. बघ बघ अग सखे कस गुबू गुबू वाजतय. बघ बघ अग सखे कस गुबू गुबू वाजतय. आज नाचायचं ना मग अशा ठिकाणी नाच. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानी पलाऊ जगी. कीर्तनाचे नटनाचे नाशिरो साय प्रायचित्ताचे नावच नाही पापाच्या ऐसे केले. नवे नवे ते ना भाग्यवंत नाचे हरी कीर्तनात. आणि नाचायचं ना मग गीता नाच. आम्ही तर नाचत नाही. पहिलं नाचणाऱ्याला नाव ठेवायला पद्धत. एखाद्या बुवाजवरून चालला तर हीच जात त्याला कधी नीट बोलणार नाही. काय बुवा कुठे निघाला बुक्का फासून. कोणचं काय झोलपायचं. त्या बापाला झोलपायचं बस गुच्छा. काय त्या बोलताना हे 70 पिढ्याचं वाकडा असं देव जाणे. आणि असं त्याचं भेटलं ना तर वारक्याला सुद्धा कमी राहायचं नाही. सरळ दांडावर आणि झेंडा खालीच करायचा. त्याशिवाय नाते सुधरायच्या. विनोद नाही वारकऱ्याची टिंगल करणं. आज मानलं पाहिजे मुसलमान बांधवांना साधा कुराण ग्रंथाचा अपमान झाला तर अख्खा मुस्लिम समाज पेटून उठला होता. पण आमच्याच ग्रंथाचा आमच्याच गीतेचा आमच्याच भागवताचा आमचे हिंदू लोक अपमान करतात. आज परदेशातील लोक लाख वेळा गीतेचं दर्शन घेतात आणि त्याच गीतेला भारतात लाख वेळा लाख मानली जाते. आज प्रत्येक कोर्टात गीता उपलब्ध आहे. ती गीता आरोपी पुढे ठेवतात आणि सांगतात या गीतेवर हात ठेवून खरं बोल. पण तो आरोपी गीतेवर हात ठेवून खोटं बोलतो. एकदा त्या गीतेवर हात ठेवून खोटं बोलणं म्हणजे एकदा त्या गीतेला लाथ मारणे. किती अपमान आहे आमच्या हिंदू ग्रंथाचा हिंदू धर्माचा. आणि त्याला रस घालायचा प्रयत्न करा. कसा रस घालायला. पूर्वीच्या बाया घरामध्ये डिलिव्हरी व्हायच्या आणि आताच्या बाया हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होतात. पूर्वीची बाळाची नाळ निघायची ना त्या भारताच्या पवित्र मातीत पुरली जायची आणि आताच्या बाळाची नाळ हॉस्पिटलमध्ये कचरा कुंडीत टाकून दिली जाते. जर त्या बाळाची नाळ पवित्र मातीशी मिळणार नाही तर त्या बाळाची संस्कृती कशी मिळेल. बाबा हो हार घालण्याचा प्रयत्न करा. एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही. नांदायचं नाही मला बाई ग नवरा माझ्या मना जोगा नाही ग. नांदायचं नाही मला बाई ग नवरा माझ्या मना जोगा नाही ग. नांदायचं नाही मला बाई ग नवरा माझ्या मना जोगा नाही ग. नांदायचं नाही मला बाई ग नवरा माझ्या मना जोगा नाही ग. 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 हे नांदायचं नाही मला बाई ग